राधा आणि कृष्ण यांचं जे प्रेमसंवाद होतं त्यावर हे गीत शक्ती तुझ्यामध्ये कायमच आपण राधा आणि कृष्णावर शिंतोडे उडवण्याचं काम करत असतो, पण ती एक कला आहे. पण तरी हा एक रासलीला जी आपण या ठिकाणी सादर करणार आहोत त्यामध्ये दोघांचा गुरुशिष्य संवाद असेल किंवा प्रेम असेल. ते कृष्णाने सर्वांना प्रेम केलं. बरेचशा ठिकाणी श्रीकृष्णावर झालेला अन्याय तो त्यांनी सहन केला आणि निमुटपणे जगाशी प्रेमाचं वर्तन ठेवलं. म्हणून प्रेमाचं प्रतीक म्हणून कृष्णाला ओळखलं जातं. आणि सादर करते लक्ष असू द्या. साधा भोळा कान्हा साधा भोळा कान्हावी यशोधेचा ताना प्रेमाचा वेडा अग राधे तुझ्या प्रेमाचा वेडा